Hello friends, this is Avinash. Welcome to our channel. In this video series, we will cover the Limitation Act. This is our first video on Limitation Act, and in this video we will cover history of the act, introduction, and section 1 to section 5 of the Limitation Act. Firstly, we will see the history of the act. The Limitation Act came into force prior 1856. लिमिटेशन ॲक्ट हा सुरुवातीला 1856मध्ये तयार करण्यात आला. दिस ॲक्ट अप्लायज टू ऑल कोर्ट्स ॲट दॅट टाईम. हा ॲक्ट त्यावेळेस जे ब्रिटिशकालीन जेवढे कोर्ट होते त्या सर्व कोर्टांवरती हा ॲप्लिकेबल होता. दिस ॲक्ट ऑल्सो रिपील्ड फ्रॉम टाईम टू टाईम इन 1871, 1877 अँड 1908 रिस्पेक्टिव्हली. 1856मध्ये जो ॲक्ट तयार करण्यात आला होता तो त्याच्यात काही सर्टन अमेंडमेंट घेऊन हा टाईम टू टाईम रिपील करण्यात येत होता. जसं की 1871, 1877 आणि 1908मध्ये. दी लिमिटेशन ॲक्ट 1908 वॉज रिपील्ड बाय थर्ड कमिशन अँड दी लिमिटेशन ॲक्ट ऑफ 1963 केम इन टू फोर्स. 1908 मध्ये जो ॲक्ट तयार करण्यात आला होता तो थर्ड कमिशनने रिपील केला आणि त्यानंतर 1963चा ॲक्ट एन्फोर्स करण्यात आला. त्यानंतर इंट्रोडक्शन पाहूया. द लिमिटेशन ॲक्ट 1963 हॅज 5 पार्ट्स अँड 32 सेक्शन्स. लिमिटेशन ॲक्टला जवळपास 5 पार्ट आहेत आणि 32 सेक्शन्स आहेत. सेक्शन 32 वॉज रिपील्ड सो इट हॅज 31 सेक्शन. जसं की सेक्शन 32 रिपील करण्यात आलं त्यामुळे या ॲक्टमध्ये 31 सेक्शन पकडण्यात येतात. This act is a procedural law, but section 25, 26 and 27 are the substantive law. लिमिटेशन ॲक्ट हा एक प्रोसिजरल लॉ आहे. जसं की एव्हिडन्स, CPC, CRPC हे जसे प्रोसिजर लॉ आहे ज्यामध्ये कायद्याची प्रोसिजर सांगितलेली असते. त्याप्रमाणे लिमिटेशन ॲक्ट हा प्रोसिजरल लॉ आहे. पण काही सेक्शन जसं की सेक्शन 25, सेक्शन 26 आणि सेक्शन 27 हे सबस्टँटेटिव्ह लॉ आहेत. सबस्टँटेटिव्ह लॉ म्हणजे ज्यामध्ये पार्टीजची राईट्स अँड ड्युटीज सांगितलेल्या असतात. त्याचप्रमाणे सेक्शन 25, 26, 27मध्ये पार्टीजचे राईट्स अँड ड्युटीज मेन्शन आहेत. दिस ॲक्ट इज अबाउट दी टाईम पिरियड ऑफ फायलिंग ऑफ सूट, ॲप्लिकेशन, अपील अँड रिव्हिजन इन दी कोर्ट. हा ॲक्ट मेन म्हणजे ज्यावेळेस कोर्टात एखादा सूट फाईल करायचा असतो किंवा ॲप्लिकेशन किंवा अपील किंवा रिव्हिजन ज्यावेळेस कोर्टात दाखल करायची असती तर त्यावेळेस त्या दाखल करण्यासाठी लागणारा प्रिस्क्राईब टाईम हा किती असावा त्या संदर्भात हा ॲक्ट डील करतो. दी ॲक्ट इज प्रॉस्पेक्टिव्ह इन नेचर. हा ॲक्ट प्रॉस्पेक्टिव्ह नेचरचा आहे. प्रॉस्पेक्टिव्ह नेचर म्हणजे ज्यावेळेस हा ॲक्ट एन्फोर्स करण्यात आला म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रपती सही झाली त्याच्या 0 आवरनंतर हा लगेच लागू करण्यात आला किंवा तिथून पुढे लागू करण्यात आला. एक समरी पाहूया ॲक्टची. पार्ट फर्स्ट डील्स विथ प्रिलिमिनरी, सेक्शन 1 अँड 2. पार्ट सेकंड लिमिटेशन ऑफ अ सूट, अपील अँड ॲप्लिकेशन, सेक्शन 3 to 11. पार्ट 3 कॉम्प्युटेशन ऑफ अ पिरियड ऑफ लिमिटेशन, सेक्शन 12 to 24. पार्ट 4 ॲक्विजिशन ऑफ ओनरशिप बाय पोझेशन, सेक्शन 25 to 27. पार्ट 5 मिसलेनियस, सेक्शन 28 to 31. यामध्ये पार्ट फर्स्ट पाहूया. प्रिलिमिनरी. शॉर्ट टायटल, एक्सटेंड अँड कमेन्समेंट. जसं की प्रत्येक ॲक्टचा पहिला जो सेक्शन असतो तो त्याच्या टायटल संदर्भात डील करत असतो. त्याचप्रमाणे लिमिटेशन ॲक्टचा जो फर्स्ट सेक्शन आहे तो सुद्धा त्याच्या टायटल संदर्भात डील करतो. दिस ॲक्ट मे बी कॉल्ड दी लिमिटेशन ॲक्ट 1963. या ॲक्टला लिमिटेशन ॲक्ट 1963 असं म्हटलं जाईल. इट एक्सटेंड टू होल ऑफ इंडिया एक्सेप्ट स्टेट ऑफ जम्मू अँड काश्मीर. हा ॲक्ट पूर्ण भारतात लागू होतो पण स्टेट ऑफ जम्मू अँड काश्मीरमध्ये लागू होत नाही. परंतु ज्यावेळेस जम्मू अँड काश्मीरचे स्पेशल प्रोव्हिजन काढले तेव्हापासून हा ॲक्ट तिथे पण लागू होतो.
ह्या ॲक्टच्या सेक्शन 2मध्ये डेफिनेशन क्लॉज आहेत, जे की इतके इम्पॉर्टंट नाही आहेत, त्याच्यामुळे आपण पार्ट 2कडे वळूया. लिमिटेशन ॲक्टचा पार्ट 2 डील करतो लिमिटेशन ऑफ सूट, अपील अँड ॲप्लिकेशन. यामध्ये सेक्शन 3 बार ऑफ लिमिटेशन. बार ऑफ लिमिटेशन म्हणजे ज्यावेळेस एखादा सूट किंवा अपील फाईल करण्याचा एक प्रिस्क्राईब टाईम संपतो, त्याच्यानंतर तुम्ही सूट किंवा अपील फाईल करू शकत नाही. या संदर्भात सेक्शन 3 डील करतो. सेक्शन 3 डील्स विथ दी बार ऑफ लिमिटेशन अकॉर्डिंग टू प्रिस्क्राईब पिरियड मेन्शन इन सेक्शन 4 to 24. After expiry of such a period, the limitation of filing suit, appeal, application become expired. सेक्शन 3 मगाशी सांगितल्याप्रमाणे तेच सांगितलं आहे. जसं की सेक्शन 4 ते सेक्शन 24मध्ये जे प्रिस्क्राईब पिरियड आहेत ते पिरियड संपल्यानंतर तुम्ही सूट, अपील, ॲप्लिकेशन कोर्टामध्ये फाईल करू शकत नाही. ए प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 3 इज मॅन्डेटरी अँड नो डिस्क्रिशन टू दी कोर्ट. लिमिटेशन ॲक्टचे प्रोव्हिजन ह्या कोर्टावरती बाइंडिंग स्वरूपाचे आहेत किंवा मॅन्डेटरी आहेत. यामध्ये कोर्ट डिस्क्रिशनरी पॉवर यूज करू शकत नाही. द कोर्ट इज रिक्वायर्ड टू कन्सिडर द क्वेश्चन ऑफ लिमिटेशन सो मोटो. कोर्ट सो मोटोसुद्धा लिमिटेशनचा क्वेश्चन रेज करू शकतो, इवन दो द डिफेंडंट हॅज नॉट टेकन एनी ऑब्जेक्शन टू लिमिटेशन. जरी एखाद्या डिफेंडंटनी जर लिमिटेशनचा ऑब्जेक्शन त्याच्या प्लीडिंगमध्ये घेतलेलं नसेल तरी पण कोर्ट सो मोटो त्यामध्ये हस्तक्षेप करू शकतो. A counterclaim shall be deemed to have been instituted on the day on which the court claim is made. Counterclaim is made. काउंटरक्लेम ही एक काउंटर सूट टाईपचाच प्रकार आहे. जसं की आपण CPCत पाहिलेलं आहे. इथे असं म्हटलं आहे की ज्यावेळेस एखादा डिफेंडंट काउंटरक्लेम देतो त्यावेळेस तो काउंटरक्लेमचा टाईम हा ज्यावेळेस त्यांनी काउंटरक्लेम इन्स्टिट्यूट केला आहे त्या दिवसापासून पकडला जाईल. सेक्शन 3 डज नॉट अप्लाय टू ॲप्लिकेशन फॉर एक्झिक्युशन ऑफ दी डिक्री. सेक्शन 3 हा एक्झिक्युशन ऑफ डिक्रीचं जे ॲप्लिकेशन केलं जातं कोर्टापुढे त्यावरती हा अप्लाय होत नाही. अंडर सेक्शन 3 क्रॉस सूट बाय वे ऑफ दी सेट ऑफ शॅल बी डीम्ड टू हॅव इन इन्स्टिट्यूट on the same day as the suit in which set off is applied or filed. ज्यावेळेस एखादा डिफेंडंट सेट ऑफ त्याच्या प्लीडिंगमध्ये मेन्शन करतो तर त्या सेट ऑफचा टाईम पिरियड हा ज्या वेळेस सूट फाईल झाला आहे त्या दिवसापासून मोजला जाईल, असं सेक्शन 3मध्ये म्हटलेलं आहे. सेक्शन 4 एक्सपायरी ऑफ ए प्रिस्क्राईब पिरियड व्हेन कोर्ट इज क्लोज्ड. When the prescribed period of any suit, appeal or application expire on the day when the court is closed, the suit, appeal or application may be instituted, preferred or made on the day when the court reopen. सेक्शन 4मध्ये असं म्हटलेलं आहे, ज्यावेळेस एखादा सूट किंवा अपील किंवा ॲप्लिकेशन फाईल करायचा शेवटचा दिवस असतो आणि तो शेवटचा दिवस हा हॉलिडे असतो किंवा त्या दिवशी कोर्ट बंद असतं, तर त्याचा दुसरा दिवस किंवा ज्या दिवशी कोर्ट रिओपन होईल त्या दिवशी तो सूट किंवा अपील किंवा ॲप्लिकेशन फाईल करू शकतो. एवढं सेक्शन 4मध्ये म्हटलेलं आहे. सेक्शन 5 एक्सटेन्शन ऑफ अ प्रिस्क्राईब पिरियड इन सर्टन केसेस. सेक्शन 5 असं सांगतो की ज्यावेळेस एखादा अपील किंवा ॲप्लिकेशन फाईल करायचं आहे आणि जर प्रिस्क्राईब पिरियड संपलेला आहे तर सर्टन केसेसमध्ये
त्या सर्टन केसेसमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन किंवा कॉज ऑफ ॲक्शन सांगून तुम्ही प्रिस्क्राईब पिरियड संपला असला तरी पण त्याच्यानंतर तुम्ही अपील किंवा ॲप्लिकेशन फाईल करू शकता. सेक्शन 5 हा सूटवरती ॲप्लिकेबल होत नाही. सेक्शन 5 एक्सेप्शन ऑफ सेक्शन 3. सेक्शन 5 हा सेक्शन 3ला एक्सेप्शन आहे. सेक्शन 5 इज ॲप्लिकेबल टू अपील्स अँड सर्टन ॲप्लिकेशन मेन्शन इन सेक्शन 5 हा अपील आणि ॲप्लिकेशनला लागू होतो. इट डज नॉट अप्लाय टू सूट्स. सेक्शन 5 हा सूटवरती ॲप्लिकेबल होत नाही. दिस इज ऑल्सो कॉल्ड दी ॲप्लिकेशन ऑफ डिले कंडोनेशन. ज्यावेळेस सेक्शन 5 खाली अर्ज केला जातो त्या ॲप्लिकेशनला किंवा त्या अर्जाला डिले कंडोनेशनचा ॲप्लिकेशन असं म्हटलं जातं किंवा उशीर माफीचा अर्ज असंही म्हटलं जातं. दी ॲप्लिकेशन फॉर डिले कंडोनेशन इज टू बी डिसाइडेड फर्स्ट ॲज अ प्रिलिमिनरी इशू. इफ दी ॲप्लिकेशन फॉर द डिले कंडोनेशन इज ग्रँटेड देन सूट इज एंटरटेन. ज्यावेळेस डिले कंडोनेशनचा किंवा उशीर माफीचा अर्ज कोर्टात दाखल होतो, जर तो अर्ज डिसाईड झाला तरच अपील किंवा ॲप्लिकेशन जे कोर्टात दाखल केले ते एंटरटेन केलं जाईल किंवा त्याबद्दल विचार केला जाईल. जर डिले कंडोनेशनचा अर्ज रिजेक्ट झाला तर जो अपील केलेला आहे किंवा ते ॲप्लिकेशन आहे ते पण रिजेक्ट होऊन जाईल. आणि डिले कंडोनेशनचं ॲप्लिकेशन हे प्रिलिमिनरी इश्यू म्हणून सर्वप्रथम पाहिलं जाईल. आफ्टर एक्सपायरी ऑफ अ प्रिस्क्राईब पिरियड दी अपील or application entertained by court on sufficient cause, such section is dealt with above. ज्यावेळेस एखादा अपीलचा किंवा ॲप्लिकेशनचा प्रिस्क्राईब पिरियड आहे तो एक्सपायर होतो. जसं की ॲपीलचा प्रिस्क्राईब पिरियड आहे 30 दिवस आणि जर तो 30 दिवस एक्सपायर झालेले आहेत, त्यानंतर जर सफिशियंट कॉज जर ॲप्लिकंटनी दाखवली तर ते अपील आहे किंवा ते ॲप्लिकेशन आहे ते कोर्ट एंटरटेन करू शकतो. दी एक्सप्रेशन ऑफ सफिशियंट कॉज हॅज नॉट बीन डिफाईन्ड अंडर दिस ॲक्ट. सफिशियंट कॉज याची डेफिनेशन कुठेही ॲक्टमध्ये दिलेली नाही आहे. इट मीन्स ए कॉज विच इज बियॉन्ड द कंट्रोल ऑफ द पार्टी सच ॲज एरोनियस लीगल ॲडवाईस, सिकनेस, डिस्टन्स फ्रॉम कोर्ट or lawyer's office, and poverty, and some of the causes which may be considered as sufficient. सफिशियंट कॉजची जरी डेफिनेशन दिली नसली तरी एक त्याचा मिनिंग लावला जातो. जसं की इट मीन्स दी कॉज विच इज बियॉन्ड दी कंट्रोल ऑफ दी पार्टी. एखादी कॉज आहे जी पार्टीच्या बियॉन्ड दी कंट्रोल आहे, त्याच्या एखादी पार्टी ते एखादी घटना आहे ती त्याच्या कंट्रोलच्या बाहेर आहे किंवा एरोनियस लीगल ॲडवाईस, जर कोणीतरी चुकीची लीगल ॲडवाईस दिली, सिकनेस, एखादी पार्टी ही सिक असेल किंवा आजारी असेल, डिस्टन्स फ्रॉम कोर्ट ऑर लॉयर्स ऑफिस, जर कोर्टापर्यंत पोचण्यासाठीचा जो कालावधी लागतो तो प्रिस्क्राईब्ड पिरियडपेक्षा जास्त लागत असेल किंवा लॉयर्सच्या ऑफिसपर्यंत पोहोचण्याचा कालावधी हा प्रिस्क्राईब पिरियडपेक्षा जर जास्त लागत असेल किंवा पुअर्टी, एखादा व्यक्ती गरीब असेल, इन सच केसेस दी ॲप्लिकेशन ऑफ डिले कंडोनेशन इज फाईल्ड. या सर्व केसेसमध्ये डिले कंडोनेशनचा अर्ज फाईल होऊ शकतो.